तर आज आम्ही बनवणार आहोत घरगुती पद्धतीचं डांगर। तर डांगर बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला डांगराचं पीठ बनवून घ्यावं लागेल आणि त्यासाठी आम्ही साधारण 1 किलो अख्खे उडीद घेतलेले आहेत। तर हे जे उडीद आहेत ते आम्ही छानपैकी भाजून घेतलेले आहेत आणि या उडदाचे आम्हाला आता सालं काढून घ्यायची आहेत। तर ही जी सालं आहे ती आम्ही जात्यामध्ये दळून काढणार आहोत, जात्यामध्ये आम्ही भरडणार आहोत। तर हे जे उडीद आहेत ते अशा प्रकारे असतात, आपण पाहू शकता अख्खे उडीद। ह्याच्यापासून आपण डांगर बनवू शकतो। तर हे उडीद आम्ही आता भरडून घेतो जात्यामध्ये। आमच्याकडे जातं आहे घरी, हे पहा। तर हे उडीद जे आहेत ते आपल्याला असे पटापट टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचे फक्त साली निघतील। तर हे जे उडीद आहेत ते जात्यावरती भरडल्यानंतर अशा प्रकारे त्याची डाळ बनते आणि त्याची सालं वेगळी होतात। तर अशा प्रकारे आपण हे सर्व उडीद छानपैकी भरडून घेऊया जात्यावरती। तर अशा प्रकारे आपलं हे जे उडीद आहेत ते पाकडून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे पाकडल्याने त्याची जी सालं आहेत ती वेगळी होतात आणि ती जी सालं आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहेत। आपण पाहू शकता याची सालं जी आहेत ती आपोआप बाहेर येत आहेत, खालती पडत आहेत ती, आणि पुढे आलेली जी काळी सालं आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहेत। हळूहळू दळ, एकदम स्लो।
तर अशा प्रकारे आपली उडीद डाळ जी आहे ती छानपैकी दळून झालेली आहे, बारीक अशी आपण पाहू शकता, छान बारीक झालेली आहे. आता हे जे आपण पीठ काढलेलं आहे ते छानपैकी चाळून घ्यायचं आहे चाळणीने, जेणेकरून त्याच्यातला जो कचकचीतपणा असतो तो निघून जातो. चाळलेला. आता हे जे पीठ आहे ते आपण चाळून घेतोय आणि चाळणीमध्ये फक्त त्या डाळीचा भरड राहतोय. आता हा जो भरड राहिलेला आहे तो आपल्याला पुन्हा एकदा दळून घ्यायचा आहे जात्यावरती आणि त्याच्यातलं पुन्हा पीठ काढून घ्यायचं आहे. आणि हे छान बारीक असं पीठ आपलं आलेलं आहे, आपण चाळून घेतलेलं आहे ते. आता हे जे पीठ आहे ते डांगर बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर अशा प्रकारे बाकीचं जे आपण पीठ दळून घेतलं होतं ते पण आपण चाळून घेऊया छानपैकी आणि नंतर आपण डांगर बनवण्याच्या कृतीला सुरुवात करू शकतो.